वेलकम टू मालवण तडका। आज मी तुम्हाला दाल खिचडीची रेसिपी दाखवणार आहे, जी सिंपल आणि इझी आहे। दाल खिचडीसाठी लागणारं साहित्य असेल, मी हे 1 कप बासमती तांदूळ घेतले, जे मी अर्धा तास भिजवून घेतलेत आणि आता पाणी काढून टाकले त्याचं। आणि अर्धा कप ही मी मूग आणि तूर डाळ घेतली आहे। मी मिक्स डाळ घेतली आहे, फक्त मुगाची डाळ पण घेऊ शकता तुम्ही। ती पण मी थोडा वेळ भिजवली आहे पाण्यामध्ये, जवळजवळ अर्धा तास वगैरे। हा मी एक मोठा टोमॅटो घेतलाय बारीक चिरून, आणि हा मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय। मी फोडणीसाठी तूप घेतले, तुम्ही तेल पण घेऊ शकता। मी 2 टेबलस्पून घेतले हे। एक हिरवी मिरची घेतली आहे, ही ऑप्शनल आहे। तुम्ही लाल तिखट वापरणार असाल तर हिरवी मिरची नाही घेतली तरी चालेल। मी दोन्ही लाल तिखट आणि हिरवी मिरची असं दोन्ही वापरणार आहे। कढीपत्ता आहे, आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट आहे, अर्धा टीस्पून आहे, थोडी कोथिंबीर, आणि हे जिरं आहे 1 टीस्पून, अर्धा टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हळद, लाल तिखट अर्धा टीस्पून, चवीपुरतं मीठ, हिंग, आणि वरतून फोडणी देण्यासाठी मी लाल मिरची घेतलेली आहे। आता मी हा कुकर घेतलाय, कुकरमध्ये मी तांदूळ ऍड करते। डाळ पण टाकून घेणार आहे। मी हिरवी मिरची टाकते, त्याच्यानंतर मी थोडंसं जिरं टाकून घेणार आहे, थोडी हळद ऍड करते आणि मीठ ऍड करणार आहे। आणि थोडीशी कोथिंबीर मी आत्ता शिजताना टाकणार आहे, आणि बाकी मी नंतर टाकणार आहे। हे टाकून मी ह्याच्यामध्ये तांदूळ 1 कप आणि अर्धा कप डाळ घेतली, म्हणजे 1.5 कप झालेले आहे। मग मी बरोबर 3 कप पाणी घेणार आहे। आता या कुकरमध्ये मी 3 कप पाणी ऍड केलेलं आहे, आणि आता 3 शिट्या होईपर्यंत मी हे शिजून घेणार आहे। आता मी इथे गॅसवरती पॅन गरम करत ठेवलाय। हा, त्याच्यामध्ये मी तूप टाकले, तूप आता छान गरम झालंय। मी त्याच्यामध्ये आता कढीपत्ता ऍड करणार आहे, त्याच्यानंतर मी मोहरी जिरं ऍड करते, आणि मोहरी ऍड करणार आहे। आता मी हिंग टाकते, आता मी पॅन मध्ये कांदा ऍड करणार आहे, आणि छान परतून घेणार आहे। आता हा कांदा खूप छान परतून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये टोमॅटो ऍड केलाय, आणि तो पण मी आता खूप छान परतून घेतलाय। आता कांदा आणि टोमॅटो आता छान फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये लाल तिखट ऍड करते, आणि आलं लसूण पेस्ट पण टाकणार आहे। आणि पुन्हा असं छान परतून घेणार आहे।
आता हा मसाला आपला छान रेडी झालाय शिजून, आणि आपला इकडे भात पण कुकरमध्ये शिजून रेडी आहे. आता हे मी दोन्ही मिक्स करणार आहे. ही आपली दाल खिचडी रेडी झालेली आहे. ही जर घट्ट वाटत असेल तर तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी ऍड करून पातळ करू शकता. आणि आता ही मी बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यावर कोथिंबीर पेरणार आहे आणि वरतून लाल मिरची, जिरं आणि मोहरीची फोडणी देणार आहे. मी दाल खिचडी बाउलमध्ये काढून घेतली आणि आता मी वरतून मिरचीची फोडणी देणार आहे. आपली दाल खिचडी रेडी आहे. रेसिपी बघितल्याबद्दल थँक्स. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.